बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. श्रीराम वाचन मंदिर आणि ॲडव्होकेट दीपक नेवगी कुटुंबियांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित श्रीराम वाचन मंदिरच्या 175वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं औचित्य साधून दिवंगत ॲडव्होकेट दीपक नेवगी स्मृती पुरस्कार ज्येष्ठ दशावतार कलावंत दादा राणे कोनसकर यांना प्रदान करण्यात आला. सेवा केली. जेव्हा टीव्ही मीडिया हे काहीच नव्हतं, त्याचा प्रसार नव्हता, तेव्हापासून ग्रामीण भागातील लोकांचं मनोरंजन करण्याचं काम यांनी केलं. यावेळी व्यासपीठावरती व्याख्याते तथा नाट्य कलाकार नंदू पाटील, संस्थेचे अध्यक्ष प्रसाद पावसकर, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, सचिव रमेश बोंद्रे, ॲडव्होकेट पी डी देसाई आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी केलं. पुरस्कार परिचय ॲडव्होकेट पी डी देसाई यांनी करून दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सुमेधा नाईक धुरी यांनी, तर आभार रमेश बोंद्रे यांनी मानले.